वेलकम ऑल ऑफ यू. वेलकम टू द डिस्कशन ऑफ द इथिक्स. मी प्रल्हाद मापारी तुमच्या ह्या इथिक्सच्या सिरीजमध्ये स्वागत करतो. आजपासून आपण सुरू केलंय नवीन टॉपिकला, जो की फिलॉसॉफिकल इथिक्स पर्स्पेक्टिव्हने पाहणार आहोत. आणि ऍक्च्युली कालपासूनच सुरुवात केलेली आहे. परंतु ते कालमध्ये मी थोडंसं काल इमॅन्युअल कांटचे कॅटेगॉरिकल इम्पेरेटिव्ह तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, जो की हिगल आणि इमॅन्युअल कांट यांना मार्क्सच्या कंटेक्समध्ये कसं अंडरस्टँड केलं पाहिजे, तो पीएसआयचा टॉपिक आहे. पण ऍक्च्युली तुम्हाला इथे हेल्प होतोय डिरेक्टली. तर यासाठी की फिलॉसॉफिकल ऍस्पेक्ट्स काय इथिक्सचे, जे की आपल्या सिलेबसचा 5वा पॉइंट आहे. सो आजपासून आपण त्याला सुरुवात करतोय आणि आपण अपेक्षा करूया विदिन अ वीक तो टॉपिक कंप्लीट होईल. सो लेट्स स्टार्ट डिस्कशन अबाउट इट. सो मी पुन्हा एकदा प्रल्हाद मापारी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करतो. आजचा जो इथिक्सचा टॉपिक आहे आपला, तो जर मराठीमधून पाहायला गेला तर 5 नंबरचा जो इथिक्सचा सिलेबसचा पॉइंट आहे, तो म्हणजे भारत आणि जगातील नैतिक विचारवंतांचे आणि तत्वज्ञांचे योगदान. सो भारतातले पण बघायचे आपल्याला, गांधी असेल, आंबेडकर असतील एटसेट्रा. सेम टाइम जगातील पण जे नैतिक विचारवंत आहेत, अगदी बुद्धांचे झाले, आणि जगातील जे नैतिक विचारवंत आहेत त्या आणि तत्वज्ञ आहेत, त्या सगळ्यांचं योगदान काय, पर्टिक्युलरली इथिकल पर्स्पेक्टिव्ह ते पाहायचे. सो तेच इंग्लिशमध्ये पाहायला गेलं तर कॉन्ट्रीब्युशन्स ऑफ मॉरल थिंकर्स अँड द फिलॉसॉफर्स फ्रॉम द वर्ल्ड अँड द इंडिया. सो लेट्स बिगिन with the first one, who already known to all of us, that is Socrates. So who is Socrates? He was born in Athens. अथेन्समध्ये त्यांचा जन्म झाला होता इन 470 BC and is popular for his dialogues and debates. Dialogues with whom? Dialogues with Plato. सो प्लॅटोचं जे बुक आहे त्यामुळे तुम्हाला सॉक्रेटिस सोबतचे प्लॅटोचे डायलॉग्स दिसतील, बट ऍट द सेम टाइम नॉट ओनली अबाउट द ओन प्लॅटो, बट त्याचे जे काही शिष्य होते त्यांच्यासोबतचे डायलॉग्स आहेत ते डायलॉग्स मधून तुम्हाला दिसून येतात. इव्हन तुम्ही बुद्धाची स्टोरी पाहिली तरी बऱ्याच वेळा बुद्धाच्या स्टोरीज मध्ये तुम्हाला ते स्टोरीज मध्ये एक डायलॉग दिसेल, कन्व्हर्सेशन दिसेल. सो तुम्ही पाहिलं असेल अंगुलीमालशी झालेलं कन्व्हर्सेशन असेल, बुद्धांचे जे पहिले 5 शिष्य होते त्यांच्यासोबत झालेले कन्व्हर्सेशन असतील, डायलॉग्स असतील. सो याला डायलेक्टिक्स मेथड म्हणतात, हे जे की लास्ट सेशन मध्ये मी ऑलरेडी सांगितलं. सो डायलेक्टिक सेशन्स सॉरी डायलेक्टिक्स म्हणतात, त्याचा अर्थ काय, की द्वंद्व म्हणतो आपण, की दोन व्यक्तींमध्ये, जे की महाभारताचं पण सेम एक्झाम्पल आहे, श्रीकृष्ण आणि अर्जुन विथ पब्लिक फिगर्स अँड ऑथॉरिटीज ऑफ द टाइम. त्यावेळेसचे जे ऑथॉरिटीज होते, द टेक्निक इज टर्म ॲज मेविस्टिक किंवा डायलॉग्स किंवा डायस्टिक असं म्हटलं जातं. ठीक आहे. सॉक्रेटिसची फिलॉसॉफी काय आहे, ते आपल्यासाठी जास्त कन्सर्न येतं. सॉक्रेटिसची फिलॉसॉफी स्क्रुटिनी आणि एक्सप्लोरेशन. स्क्रुटिनी करणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची छाननी करणं, तपासणी करणं. एक्सप्लोरेशन म्हणजे काय, ती गोष्ट त्याचं स्वरूप तपासणं, त्याचं किती, त्याचा सोर्स काय आहे, कशा पद्धतीने त्याचं स्वरूप काय आहे, त्याचं जास्तीत जास्त फाइंड आउट करणं, एक्सप्लोर करणं. ठीक आहे. इन द वर्ड्स ऑफ सॉक्रेटिस, हे अतिशय महत्वाचं आहे, हा युपीएससीचा पीवायक्यू सुद्धा आहे. अन अनएक्झामाइंड लाईफ इज नॉट वर्थ लिव्हिंग. वन शुड क्वेश्चन, ऍक्सेप्ट अँड रिजेक्ट द फॅक्ट्स. अतिशय इम्पॉर्टंट, राईट. जस्ट ठीक आहे. सो पहा, येस, scrutiny and the exploration in the words of Socrates, it is an unexamined life. So Socrates, सो हेडिंग टाकायचंय सॉक्रेटिस. ठीक आहे. सो सॉक्रेटिसच्या म्हणण्यानुसार पहिलं स्टेटमेंट, तो कुठे बॉर्न झालाय वगैरे ह्या नोट्स मध्ये काही लिहायची गरज आहे का, नाही, ते तुम्ही फक्त एक आयडेंटिफिकेशन साठी किंवा ओळखीसाठी. ठीक आहे. जस्ट घेऊन आज डिस्टर्बन्स ज्यादा आहे. ठीक आहे. नेक्स्ट, तर त्याचं स्टेटमेंट काय बघा, अनएक्झामाइंड लाईफ इज नॉट वर्थ लिव्हिंग. आता पहा, हे युपीएससी ला इथिक्स मध्ये क्वेश्चन आलेला आहे. हा हा पीएसआर ला ऑप्शनल मध्ये क्वेश्चन आलेला आहे, आणि हा एसे देखील येऊ शकतो. जर रिअल इज रॅशनल, रॅशनल इज रिअल हा क्वेश्चन येऊ शकतो, तर डेफिनेटली हा क्वेश्चन देखील येऊ शकतो. कारण सॉक्रेटिस इज युनिव्हर्सल फिलॉसॉफर. इट इज नॉट ओनली असोसिएटेड विथ पॉलिटिकल फिलॉसॉफी, ही इज असोसिएटेड विथ सोशल फिलॉसॉफी, रादर फिलॉसॉफी ॲज अ कोर सब्जेक्ट. अनएक्झामाइंड लाईफ इज नॉट वर्थ लिव्हिंग. सो त्याने पुढे काय म्हटले, येस, आता होईल लिव्हिंग. वन शुड क्वेश्चन, ऍक्सेप्ट अँड रिजेक्ट द फॅक्ट्स. वन म्हणजे कोण, तुम्ही. वन शुड क्वेश्चन
accept and reject the facts. तर त्याचं मिनिंग काय समजून घ्या. पहिली गोष्ट, अनएक्झामाइन लाईफ म्हणजे काय? अनएक्झामाइन लाईफ म्हणजे काय? की ज्या लाईफमध्ये एन्क्वायरी नाहीये, काही चौकशी केलेली नाही, काही विचार केलेला नाही, अनथॉटफुल, कोणताही अविचारी सगळ्या गोष्टी चालू आहे. की तुम्ही काय करताय, सकाळी उठताय, संध्याकाळी झोपताय, दिवसभर काय होतंय माहित नाही, कसा दिवस चाललेत माहित नाही, दिवस तर चाललेत. सो अनएक्झामाइन लाईफ इज नॉट वर्थी. अनएक्झामाइन म्हणजे काय? कुठलीही क्युरियासिटी नाही लाईफमध्ये. क्युरियासिटी, कुठल्याही प्रकारची क्युरियासिटी नाही लाईफमध्ये, काय गोष्टी चालल्यात याबद्दल अंडरस्टँडिंग नाही. मग अनएक्झामाइन्ड लाईफ फिलॉसॉफिकल पर्स्पेक्टिव्हने बघायचंय. याचा अर्थ काय? तुम्ही तो स्वतःच्या थॉट सोबत द्वंद्व केलेला नाही. स्वतःचे थॉट्स विचार केलेले नाही कोणत्याही गोष्टी जावी. मग अशी लाईफ नॉट वर्थ लिव्हिंग असं म्हटलं त्यांनी. हे जगण्यास योग्य नाही. म्हणजेच लिव्हिंग ऍक्च्युली वर्थ वर्दी कधी होऊ शकतं? कधी तुमच्या लाईफच्या जगण्याची किंमत होऊ शकते? जेव्हा तुम्ही ती लाईफ एक्झामाइन करून पाहाल. जेव्हा त्या लाईफचं परीक्षण कराल. परीक्षण करायचं म्हणजे काय करायचं? क्रिटिकल अनालिसिस करायचं, की भाई चालले ते बरोबर चालले का? योग्य करतोय का मी? इथिकल काय आहे? अनइथिकल काय आहे? ती क्युरिओसिटी नेहमी असली पाहिजे. म्हणून त्यांनी सेकंड स्टेटमेंट वापरले. वन शुड क्वेश्चन. 3 ऍस्पेक्ट येतं. एक तर ते क्वेश्चन करा. म्हणजेच काय? एक तर तिन्ही गोष्टी कशाबद्दल दिल्यात? फॅक्ट्स. आणि आपण आतापर्यंत काय म्हणत चाललो? फॅक्ट्स आर ऑल्वेज राईट. पण फॅक्ट्सला क्वेश्चन करा, की जर तुम्हाला सांगितलं कॉन्स्टिट्यूशन आहे आणि हे सुप्रीम लॉ ऑफ द लँड आहे, ते सुप्रीम लॉ ऑफ द लँड काय आहे? क्वेश्चन करा. पॉलिटी अशी असते, हे क्वेश्चन करा, की जे काही तुमच्या लाईफमध्ये चालेल तुम्हाला सांगितलं असंच होतं बघ, लाईफ ही अशीच आहे. का? क्वेश्चन इट. नेसेसरी नाही ते म्हणतात, की तुम्ही त्याचे उत्तर शोधायला जा, बट क्वेश्चन करा. रादर आयदर ऍक्सेप्ट इट. क्वेश्चन केल्यानंतर तुम्हाला काहीतरी आन्सर मिळेल, ते आन्सर ऍक्सेप्ट करा किंवा रिजेक्ट पण करू शकता. तुमची चॉईस आहे, बट यू हॅव टू क्वेश्चन इट. आयदर ऍक्सेप्ट इट ऑर रिजेक्ट इट, बट क्वेश्चन इट. क्वेश्चन करणे म्हणजे काय? क्वेश्चन मधून डायलेक्टिक सुरू होतं. सो नेहमी डिस्कशन सुरू होतं. फॉर एक्झाम्पल, दोन लोक डिस्कशन करतात ते, चर्चा करतात ते, दुसरा बघतो, हो का? हो हो, छान छान छान. अरे, ठीक आहे ठीक आहे. अरे मस्त, मला हे माहितच नव्हतं. असं म्हणल्यावर डिस्कशन एका पॉइंट ऑफ टाइम नंतर किती वेळ चालणार आहे? नाही होणार. बट ते नेहमी काउंटर आर्ग्युमेंट, एकाने काउंटर आर्ग्युमेंट दिली, दुसऱ्याने आर्ग्युमेंट द्यायची, दुसऱ्याने आर्ग्युमेंट दिली तर पहिल्याने परत काउंटर आर्ग्युमेंट द्यायची. तेव्हा कुठे जाऊन डिस्कशन सुरू होतं? समोरच्याचे मुद्दे, ओपिनियन्स जेव्हा तुम्ही क्वेश्चन मार्क उभे करतात, आयदर ते ऍक्सेप्ट करतात किंवा रिजेक्ट केलं तर आपलं काउंटर ओपिनियन देतात. तेव्हा डिस्कशन पुढे चालू राहतं आणि डिस्कशन मधूनच सांगितलं काय? थेसिस, अँटीथेसिस आणि शेवटी सिंथेसिस होतं. मग सिंथेसिस म्हणजे काय? एक प्रकारे विश्लेषण निघून येतं आणि ती लाईफ जगण्यासाठी योग्य आहे. ही सगळी फिलॉसॉफी. मग आपल्याला इथिकल कंटेक्स्ट मध्ये काय बघायचंय, की इथिकली गोष्टी राईट आहे की रॉंग आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे. सो व्हॉट इज इथिक्स? युअर बिहेवियर शुड बी सोशली ऍक्सेप्टेड ऍज अ राईट ऑर रॉंग. हे राईट और रॉंग आहे की नाही याचं काय करायचं आपल्याला? एक्झामाइन करून बघायचे. सो बरेच जण म्हणतात ना, इथिकली वागून काय मिळालं? एक्झामाइन इट. खरंच इथिकली वागलो का? जर मिळालं नसेल तर इथिकली नाही वागलो कुठेतरी. बट इथिकली वागलोय तर का नाही मिळणार? So, जरी सपोज नाही मिळालं तर का नाही मिळालं? क्वेश्चन्स मार्क. आस्क युअर सेल्फ, डिस्कस इट, एक्झामाइन करा लाईफ. म्हणजेच काय? काहीतरी लाईफमध्ये धडचं करा, आपण म्हणतो मराठीमध्ये अगदी अगदी सोप्या भाषेत सिंपल लँग्वेज मध्ये तुम्ही धडचं कर, घरचे सांगत असतात. वर्दी काहीतरी कर, आपला दिवस वर्दी केला पाहिजे. आपण ज्या लाईफमध्ये आहे, सो तो लाईफ त्या फेजमध्ये ना, जे काम दिलेलं आहे ते आपण प्रामाणिकपणे केलं, त्याचा अर्थ इथिकल आहे. अभ्यासाचं काम आहे, तर अभ्यास केला तर इथिकल आहे. दिवस कार्मिक लागला असं म्हणतो आणि मग त्याचा हॅपीनेस आहे. ठीक आहे. पुढे काय म्हटलं? बाय धिस फिलॉसॉफी ही बिल्ड्स ए सायंटिफिक टेम्पर. कारण सायन्स काय सांगतं? क्वेश्चन इट. तुम्हाला जर फॅक्ट सांगितले, सपोज मांजर आडवं गेले ना, तर 10 पावलं पाठीमागे यायचं. क्वेश्चन इट. काय? धिस इज द सायंटिफिक टेम्पर. जस्ट बिकॉज इट इज फॅक्ट आणि पाठीमागून आले म्हणून फॉलो करायचं नाही. विच फर्दर पेव्स फॉर द सायंटिफिक रिव्हॉल्युशन इन द युरोप. त्याचा रिझल्ट असा झाला की युरोपमध्ये एक सायंटिफिक रिव्हॉल्युशन. ठीक आहे. सो नेक्स्ट, फॉर एक्झाम्पल, द रिसेंट ट्रेंड ऑफ फेक मेसेजेस via social messaging sites often tend to create conflict between the communities in India. This is because not examining the fact. फार सुंदर एक्झाम्पल दिले ज्याच्याबद्दल मी खूप वेळा बोललेलो आहे. इट इज अन इमर्जिंग नॅशनल सिक्युरिटी कन्सर्न. राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न किंवा समस्या इमर्ज होत चाललेली आहे. कोणती? सोशल डिव्हिजन्स. की समाजामध्ये सामाजिक तणाव निर्माण होत चाललाय आणि याला कारण आहे
फेक मेसेजेस and we cannot do it, cannot undo it, we cannot do anything about it. बऱ्याच वेळा मी पाहतो, लेट्स से माझा फॅमिलीचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्या फॅमिलीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी येतात, की ज्या मला समजतं इट इज अन फेक, क्लिअर कट फेक. इट इज अ नॅरेटिव्ह. नॅरेटिव्ह इज व्हॉट? फेक स्टोरी. Because if it is not fake story, then it is event, it is a fact, right? It is a truth. So either narrative is a fake story or it is alternative is a truth. So काही नाही करताय, त्याला नाही समजून सांगू शकत की नको टाकत जाऊ असल्या गोष्टी, हे फेक आहे. आणि ते एक व्हिडिओ येणार नाही, दिवसात 10 व्हिडिओ येईल, मग मी त्याला 10 वेळा समजून सांगत बसायचे का प्रत्येक व्हिडिओ कसा फेक येते? नाही शक्य होत. सो फेक मेसेजेस आजच्या काळामध्ये हे सोशल डिव्हिजन्स क्रिएट करतात. हे मुद्दाम म्हणून मराठा वर्सेस अदर, जसं की मराठा ओबीसी चालू आहे, जाट व्हर्सेस अदर्स, जसं सिख लोक व्हर्सेस अदर, हिंदू पर्टिक्युलरली, हिंदू मुस्लिम असेल, साऊथ नॉर्थ असेल, टेरिझमच्या कंटेक्स मध्ये असेल, पुन्हा ख्रिश्चॅनिटीच्या व्हर्सेस असेल, लाईक फॉर एक्झाम्पल इन नॉर्थ ईस्ट एक्सेट्रा. सो हे सोशल डिव्हिजन फेक मेसेजेस क्रिएट केले जातात ते. आणि मग तुमच्याकडे ती सायंटिफिक एन्क्वायरी, सो शास्त्रीय पद्धतीने चौकशी करण्याचा एक ऍटिट्यूड तयार झाला पाहिजे, टेम्पर तयार झाला पाहिजे. जेणेकरून तुम्ही काय कराल, त्याला क्वेश्चन कराल, हे खरंच खरं आहे का, ज्याने पाठवले ते खरं आहे का, आपण चेक करून पाहूया, क्रॉस चेक करून पाहूया. आणि मग अशा क्वेश्चन मध्ये जर सपोज असा क्वेश्चन आला, तुम्ही लिहू शकतात, इव्हन कॉन्स्टिट्यूशन, आपलं जे संविधान आहे, त्या कॉन्स्टिट्यूशनने सुद्धा जे फंडामेंटल ड्युटीज आहे, आपली मूलभूत कर्तव्य, आर्टिकल 15(1)A मध्ये त्यात देखील म्हणलेले आहे की वन शुड स्ट्राईव्ह फॉर द डेव्हलपमेंट ऑफ सायंटिफिक टेम्पर. की आपण प्रत्येकाने कर्तव्य, प्रत्येकाचं ते एक मूलभूत, की प्रत्येकाने एक शास्त्रीय पद्धतीने आपलं टेम्पर म्हणजे ऍटिट्यूड तयार, वृत्ती तयार करायचा एक प्रयत्न केला पाहिजे. सिंपल. सो हे हे लिंकेज आहेत ना, हे इम्पॉर्टंट आहे. मग यातून काय कळालं? सगळ्यात महत्वाचं, डीपीएसपी and fundamental duties along with fundamental rights, they should be mug up word by word. पाठ पाहिजे. एक तर पहिली गोष्ट प्रिलियमला हेल्प होईल, प्लस मी मेन्स मध्ये तुम्हाला ऍप्लिकेशन शिकवेल, जीएस2 मध्ये पण शिकवेल, आणि इथिक्स मध्ये आता मी आता ऍप्लिकेशन करून दाखवलं तुम्हाला कशा पद्धतीने. केस स्टडी मध्ये सगळ्यात जास्त ऍप्लिकेशन आहे, आणि ऑब्व्हियसली तुम्हाला एसए मध्ये हेल्प होणारच. फॉर एक्झाम्पल काल मराठील रेप शिकवलं, आर्टिकल 14, 15, 21 त्याचं इंटरप्रिटेशन तुम्हाला डायरेक्ट यूज करतात, हेच लक्षात. सो नेक्स्ट नेक्स्ट त्यांनी काय सांगितलं बघा, करेज बद्दल. सॉक्रेटिस काय बोलतात? इट डिपिक्ट्स फ्रीडम टू स्पीक वन्स माइंड, द ॲबिलिटी टू स्पीक ट्रूथ अँड द ऑब्जेक्टिव्हिटी. गोष्टी सांगितल्या की तुमच्याकडे करेज असलं पाहिजे. मग करेज असलं पाहिजे म्हणजे काय आहे? करेज असलं पाहिजे तुमच्याकडे. मग करेजचं मिनिंग त्यांनी एक्सप्लेन करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. सो करेज मीन्स व्हॉट? आणि त्याच्या सॉक्रेटिसची स्टोरी आहे, फिलॉसॉफी, की त्यांनी तो इतका करेजियस होता, इव्हन जेलमध्ये होता तरी त्यांनी बऱ्याचशा गोष्टींना ट्रूथचं अनट्रूथ किंवा लाय बोलण्याचा खोटं बोलण्याचा प्रयत्न केला नाही, हे दिसून येतं. सो फॉर एक्झाम्पल त्यांनी करेजच्या काही गोष्टी सांगितल्या. इट डिपिक्ट्स अ फ्रीडम टू स्पीक वन्स माइंड. एक प्रकारे फ्रीडम आहे. सो करेज इज अबाउट फ्रीडम टू स्पीक. त्याला आपण फंडामेंटल राईट ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच अँड एक्सप्रेशन म्हणतो. फ्रीडम टू स्पीक आहे, बट काय फ्रीडम कशाच्या बद्दल? ऑफ वन्स ओन माइंड. फॉर एक्झाम्पल आता मला खूप सारं बोलायचंय, खूप सारं जेन्युनली बोलायचं, बट माझ्यात ती करेज नाही. द रिझन नॉट बिंग दॅट आय एम नॉट ए करेजियस पर्सन, आय एम, द रिझन इज दॅट की आय एम कॉशियस पर्सन अँड आय डोंट थिंक इट इज एन इथिकली राईट मी टू स्पीक अबाउट एनिथिंग. खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या, की काय चालू आहे सध्या मार्केटमध्ये, काय चालू आहे, तुम्हाला तुमची कशी फसवणूक केली जाते किंवा होते तुमची एक प्रकारे फसवणूक, इथपासून अगदी तर कशा प्रकारे तुम्ही किती मूर्ख आहात. एखाद्याला वाईट वाटू शकतं, पण हरकत नाही. सगळेच नाही, ऑब्व्हियसली एक्सेप्शन्स आर ऑलवेज देअर. कसे स्टुडंट्स बिहेव करतात, ते काय ऍक्च्युली चाललेले आहे. म्हणजे स्टुडंट्स आहेत ना, ऍक्च्युली इथे येतात आहे ना, तर मॅरेथॉन घेऊन येतात ते, बरोबर, की मॅरेथॉन आपल्याला करायचंय, लॉंग टर्म जर्नी. आणि इथंच स्थायिक व्हायच्या प्लॅनिंग येतात ते. इथंच कुठे चहाचे टपरे टाकायचे जसं काय, त्यांना पोहेच्या गाडा टाकायचा, या प्लॅनिंग येतात जसं काय, की मी 7-8 वर्ष करेल, नाही झालं तर इथंच काहीतरी बिझनेस चालू करेल, नाहीतर लायब्ररी टाकेल. तुम्ही हा प्रयत्न काय नाही करत आहे, की फर्स्ट अटेम्प्ट मध्ये निघून जायचं. जर फर्स्ट अटेम्प्ट मध्ये निघून जायचं तुमच्याजवळ 1-1.5 वर्षाचे, जर 1-1.5 वर्ष आहे, तर 1-1.5 वर्षामध्ये भरमसाठ सब्जेक्ट आहेत,
त्यातले ऑप्शनलच 5 महिने 6 महिने जाणार आहे. जर ऑप्शनलला 5-6 महिने जाणार आहे, तर माझ्याकडे प्रत्येक दिवस एक दिवस वेस्ट गेला की माझं 1 वर्ष वाढू शकतं. कारण तो एक दिवस एक अभ्यास कमी झाला तर माझी एक मेन्स गेली तर मेन्स डायरेक्ट पुढच्याच वर्षी. का नाही विचार करत आहात? तुम्ही स्टुडंट्स पण चुकीचे आहेत आणि त्याच्यामुळे तुम्ही समोरच्याला अकाउंटेबल ठरत नाही की ह्या गोष्टी झाल्यात, काय पाहिजे? ठीक आहे. सो हे आम्ही असं आहे आणि खरं तुमचा माइंडसेट खराब करून ठेवला इथं मार्केटने. माइंडसेट काय झालेला आहे तुम्ही पहा, ज्यावेळेस यूपीएससीला एखादा स्टुडंट जातो ना दिल्लीमध्ये प्रिपरेशन करायचे, की दिल्लीला का जातो ते स्टुडंट्स? द रिझन बिंग हंगर, ती भूक. ती भूक जिवंत ठेवली जाते तुमची दिल्लीमध्ये, की तुम्ही करा अजून, अजून पुष्कळ, अजून पुष्कळ. इथे काय म्हटलं जातं? निवांत राहा, लोड नका घेऊ. आपल्याकडे अजून भरपूर वेळ आहे. जेव्हा होईल तेव्हा बघू. अजून 2 वर्ष टाईम आहे. तुम्ही आता एवढ्या लवकर का करताय? ह्या गोष्टी तुमच्या माइंडमध्ये टाकल्या. तुम्ही रिलॅक्स झाले. तुम्हाला तेच पाहिजे. ठीक आहे? असो. मी जस्ट एक्झाम्पल दिलं, की माइंडमध्ये खूप साऱ्या बोलण्यासारखं आय कॅन नॉट स्पीक. नॉट बिकॉज आय एम नॉट करेजियस. इट्स बिकॉज आय डोंट वॉन्ट टू बी अनइथिकल. सो अनइथिकल आहे. म्हणून मी ते बोलत नाही. ठीक आहे? असो. मग ते म्हणते, की ऍक्च्युअली करेज म्हणजे काय? की एबिलिटी टू स्पीक ऑफ वन्स माइंड. नेक्स्ट, ॲबिलिटी टू स्पीक ट्रूथ. खोट बोलायला काय लागतं? करेज. पण ट्रूथ खरं सांगायला करेज लागतं. तुम्हाला माहिती आहे मी बऱ्याच गोष्टीमध्ये मी जर खोटं बोलू शकलो असतो, अरे वा तुमचा छान छान अभ्यास चालू आहे, खूप सुंदर अभ्यास चालू आहे आणि तुम्ही जे करताय ते अगदी उत्तम आहे, परफेक्ट आहे. का तर तुम्ही मॉरलाइज राहावं, तुम्ही मोटिवेटेड राहावं. बट दॅट्स नॉट अ ट्रूथ. इट डज नॉट रिक्वायर करेज. करेज रिक्वायर्स व्हेन यू हॅव टू स्पीक ट्रूथ, की तुम्ही काही करत नाहीये. जर काही करत नाही मी ऑलरेडी अंडरलाईन करून सांगितलं. एक्सेप्शन्स आर ऑलवेज देअर. की काही स्टुडंट्स आहेत जेन्युइनली फार बेटर करतात ते. फार सुंदर रीतीने करतात ते. त्यांचे नोट्स तयार आहे, ते आन्सर रायटिंग करतात ते अगदी छान प्रकारे. ठीक आहे. सांगण्याचं उद्दिष्ट काय आहे, की ट्रूथ सांगण्यासाठी तुम्हाला करेज लागतं आणि ते ट्रूथ सांगणार कोणीतरी पाहिजे. तुम्हाला आरसा दाखवणार पाहिजे, रिफ्लेक्शन, की तुम्ही कुठे आहेत पोझिशन. सगळे वाह करणारे मेंबर काही कामाचे नाही. सो ते नेक्स्ट. अँड ऑब्जेक्टिव्हिटी, वस्तुनिष्ठता पाहिजे. करेज म्हणजे काय? वस्तुनिष्ठता, ऑब्जेक्टिव्हिटी. म्हणजे ज्या काही गोष्टी मी करेल त्या अगदी ब्लॅक अँड व्हाईट असतील. म्हणजे त्याला ग्रे एरिया नाही, सब्जेक्टिव्हिटी नाही. त्याच्यामध्ये वर्णनात्मक नाही मी काही. सगळ्या गोष्टी वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या आहेत. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, अ मेजर चंक ऑफ द वर्ल्ड बिलीव्हज इन अ चायनीज अग्रेशन, बट दे फेल टू स्पीक अप ड्यू टू द फायनान्शियल डिपेंडन्सीज ऑन चायना. मीन्स दे लॅक द करेज टू टॉक अगेन्स्ट द चायना. बऱ्याचशा लोकांना वाटतं की चायना इज अग्रेसिव्ह इन टर्म्स ऑफ इकॉनॉमी, मिलिटरी, त्याच्या बॉर्डर जिओग्राफिकली असेल, पॉलिटिकली अग्रेसिव्ह आहे, लाईक वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला कसं कंट्रोल केलं होतं कोविड काळामध्ये एक्सेट्रा. बरेचसे देश बोलू शकत नाही कारण त्यांची त्याच्यावर डिपेंडन्सी. रिझल्ट त्यांचा करेज नाही तेवढं ते स्पीक करण्याचं. आणि हे त्याचं एक्झाम्पल त्याने दिलेलं आहे. ठीक आहे. सो तुम्हाला रिलेट करता आलं पाहिजे ते. नेक्स्ट, इथिक्स ऑफ हॅपीनेस. आनंदाचं, सुखाचं नीतिशास्त्र. अकॉर्डिंग टू द हिम म्हणजे सॉक्रेटिस, द ओनली व्हर्च्यू म्हणजे मूल्य इज अ नॉलेज अँड ओनली सिन इज इग्नोरन्स. फार सुंदर वाक्य हे. ते तुम्हाला एज्युकेशनच्या एसे मध्ये जर कोट वापरायचा असेल ना, तो हा वापरू शकता. फार ऑथेंटिक कोट आहे. सॉक्रेटिस काय म्हणतो? द ओनली व्हर्च्यू, व्हर्च्यू म्हणजे पुण्य म्हणा किंवा एक मूल्य म्हणा, चांगली गुड व्हॅल्यू. ठीक आहे. ओनली व्हर्च्यू इज नॉलेज. तुमचं ज्ञान हीच तुमची संपत्ती आहे असं समजा. मराठीत सांगायचं तर. अँड ओनली सिन, सिन म्हणजे काय? पाप. इज इग्नोरन्स. तुमचं अज्ञान हे तुमचं पाप आहे. इग्नोरन्स. तुम्ही अज्ञानी असले नाही पाहिजे. आता निरक्षर म्हणजे साक्षर आणि निरक्षर हे डझंट कम्पेअर विथ इग्नोरन्स, अज्ञानी ज्ञानी. निरक्षर पर्सन ज्ञानी असू शकतो, लक्षात ठेवा. आणि साक्षर पर्सन पण अज्ञानी असू शकतो. सो लिटरसी किंवा लिटरेट पर्सन आणि नॉलेजेबल पर्सन याच्यामध्ये कंपॅरिझन करू नका. एखाद्याने डिग्री घेतली, एखादा लॉयर झाला किंवा डॉक्टर झाला किंवा इंजिनियर झाला, इट डझंट मेक हिम और हर अ नॉलेजेबल पर्सन. नॉलेज कम्स फ्रॉम द करेज. फॉर एक्झाम्पल, आता मग नॉलेज इज अ सोर्स ऑफ हॅपीनेस. स्रोत येतो हॅपीनेस, तुमच्या आनंदाचा, तुमच्या सुखाचा. जो पर्सन तुमच्या नॉलेजवर ज्याला विश्वास आहे ना, फॉर एक्झाम्पल तुम्हाला बुक वाचायला टाइमच नाही सपोज, तुम्हाला रोज नवीन गोष्ट शिकून घ्यायला टाइम नाहीये, तुमच्या रोजच्या लाईफमध्ये चाललेत उठल्यापासून तुम्ही फक्त लेट सपोज कोणी क्लार्क आहे तर उठल्यापासून टायपिंग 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 चालू आहे. संध्याकाळी वेगळं सपोज दुसऱ्या कोणत्या ऑफिसला आहे तुम्ही, आणखी कोणत्या आयटी सेक्टरमध्ये लेट सपोज ते सॉफ्टवेअर प्रोग्रामिंग एकच चालू आहे, त्याच्या बाहेरचं जग तुम्हाला माहितच नाही. You are not knowledgeable. I am saying you are becoming machine, and machine is not a source of happiness. मशीनला हॅपीनेस कळत नाही. मग हॅपीनेस कोण आहे? तुम्ही रोज नॉलेज गेन करता, कोणत्या फील्ड मधला असू द्या. इट डझंट हॅव बाउंड्रीज. नॉलेज डझंट हॅव बाउंड्रीज.
सोर्स ऑफ हॅपीनेस आहे. मग तुमचा हॅपीनेस शोधायचा तो कुठून मिळणार आहे? नॉलेजमधून मिळणार आहे आणि तीच एकमेव व्हर्च्यू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सो फार सुंदर वाक्य आहे ते, की अ, ज्ञान हीच खरी संपत्ती आहे आणि ॲक्चुअली अज्ञानी असणं हे एक खरं पाप आहे. सॉक्रेटिसचं ओपिनियन. ठीक आहे. नेक्स्ट ही व्हॅल्यूड नॉलेज दॅन कॅन लीड टू द इथिकल लाईफ. आणि मग ते त्याचं म्हणणं आहे, की असं तुमचं ज्ञान असलं पाहिजे आणि खरी त्या ज्ञानाला किंमत आहे, की जेणेकरून तुमची लाईफ नैतिक होऊ शकते. ठीक आहे. नेक्स्ट example, the death of VG Siddhartha, the owner of CCD, shows money is not the source of happiness, but it's a true knowledge. सीसीडीचा मालक आहे, बट कशा प्रकारे डेथ झाली तुम्ही पहा. सर्च करून बघा युट्यूबवर तुम्हाला लक्षात येईल. मी तर बोलणं योग्य नाही. पण तुम्ही ऑब्व्हियसली काही कन्स्पायरसी थिअरीज पण आहे, पण तुम्हाला लक्षात येईल. So त्याच्यातून रिफ्लेक्ट होतं मनी इज नॉट एव्हरीथिंग. फॉर एक्झाम्पल तुम्ही एक्झाम्पल म्हणजे लाईक डिफरन्स क्रिएट करून पहा. रतन टाटाजी यांचा मृत्यू झाला रिसेंटली. सो डेथ झाले ना, तुम्हाला असं वाटतं का केवळ ते टाटा ग्रुपचे चेअरमन होते म्हणून त्यांच्याबद्दल एवढा रिस्पेक्ट क्रिएट झाला? नाही. त्यांचा रिस्पेक्ट आणि त्यांच्या न्यूज ज्या आहेत सगळ्या गोष्टी त्यांच्या स्टोरी बाहेर येतात आहे ना, किंवा त्या स्टोरी जे लोकं बोलतात ते ओपनली त्यांचे एक्सपिरियन्सेस सांगतात ते एक्सपिरियन्सेस ऐका. हाऊ ही बिहेव्स, हाऊ ही used his knowledge to his advantage, how he is empathetic towards the poor, vulnerable section, etc. to his workers. त्यांच्या ज्या फिलॉन्थ्रॉपी म्हणजे काय एक प्रकारे दानधर्म असलेल्या ज्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींमुळे ते नावाजले जातात ते. सो टाटा ओळखलं जाते ते त्या गोष्टींमुळे, त्याचं कल्चरमुळे. सो त्यांनी केलेलं नॅशनल कॉन्ट्रिब्युशन ॲक्चुअली त्याबद्दल. सो दॅट्स द ॲक्चुअली युअर ट्रू सोर्स ऑफ हॅपीनेस. सो नेक्स्ट conflicting promise. In case of conflicting promises, one should follow a promise that has a higher moral worth. मी तुम्हाला आयडिया मिळणार आहे. सपोज तुम्ही एकाच वेळेस 2 प्रॉमिसेस केलेत आणि प्रॉमिसेस हिअर मीन्स कमिटमेंट्स, राइट? मग नेसेसरी नाही कोणाला प्रॉमिसेस केलं पाहिजे. नाहीतर मग हायर मॉरल वर्थ आहे. नाही सर, मी 2 व्यक्तींना प्रॉमिस केले. मग यातली मला एक चूज करायची. मग सॉक्रेटिस सांगून गेलाय, की ज्याला हायर मॉरल काय मॉरल वर्थ म्हटलंय, राइट? सो ज्याची किंमत मॉरली जास्त आहे, ते नॉट इट्स नॉट कमिटमेंट टुवर्ड्स युअर वर्क, कमिटमेंट टुवर्ड्स बीइंग इथिकल. इट इज अन commitment towards being knowledgeable person to gain much and more knowledge. That's the promise. And sometimes it becomes a conflict with anything else promise. म्हणजे दोन कमिटमेंट तुमच्या दोन ऑब्जेक्टिव्ह क्लॅश होतात तर नेहमी असंच चूज करा. त्याने सांगितलंय त्याच्यामध्ये व्हॅल्यू मॉरल वर्थ. एक्झाम्पल इंडिया हॅज प्रॉमिस अ डबल डिजिट ग्रोथ, की आपल्याला 10% जास्त इकॉनॉमिक ग्रोथ मिळेल 2018-19 बजेटमध्ये. इट्स कॉन्स्टिट्यूशन ऑल्सो प्रॉमिसेस सोशल नेचर. आणि हे दोन गोष्टी कन्फ्लिक्ट आहे, इकॉनॉमिक ग्रोथ आणि त्याचबरोबर सोशल नेचर. थस ड्युरिंग द पॅन्डेमिक गव्हर्नमेंट प्रायोरिटाइज द वेलफेअर ऑफ द पीपल ओव्हर इकॉनॉमिक गेन्स. कंपन्या चालू ठेवल्या असत्या बट लोकांचं नुकसान झालं असतं सोसायटीचं. सो गव्हर्नमेंटने प्रायोरिटी कशाला दिली? वेलफेअर लोकांना. कंपन्या बंद ठेवल्या. सो सांगण्याचं उद्दिष्ट काय, की ज्या वेळेस तुम्हाला दोन कन्फ्लिक्टिंग इंटरेस्ट समोर येताना दिसतात, तर दोन्ही कन्फ्लिक्टिंग इंटरेस्ट मध्ये ज्याची मॉरल वर्थ जास्त आहे ते तुम्ही पिक केलं पाहिजे. आणि हे एक्झाम्पल किंवा हे जे ही जी फिलॉसॉफी सॉक्रेटिसची याचं तुम्हाला यूज करायचं आहे केस स्टडीमध्ये. लक्षात ठेवा. मग केस स्टडीमध्ये त्याला म्हटलेलं आहे इथिकल डिलेमा. सो जेव्हा तुमच्यामध्ये इथिकल डिलेमा क्रिएट होतो, तो इथिकल डिलेमा सॉल्व्ह करायचा असतो. द्विधा मनस्थिती, नैतिक दुविधा म्हटलेलं आहे त्याला. सो जेव्हा ही नैतिक दुविधा क्रिएट होते, त्यावेळेस मात्र तुम्हाला ती नैतिक दुविधा. मग ही नैतिक दुविधा वेगवेगळ्या प्रकारची असते. मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं असेल मे बी. नैतिक दुविधा किंवा नसेल तर पुढे येईल. प्लस प्लस असू शकते, मायनस मायनस असू शकते, प्लस मायनस असू शकते. म्हणजे काय प्लस प्लस म्हणजे काय? दोन इथिकल गोष्टींपैकी आपल्याला एक चूज करायची. अशा वेळेस काय करायचं? ज्याची मॉरल वर्थ हायर आहे. सो वर्थ म्हणजे काय? किंमत. ज्याची मूल्य त्याचं मूल्य चांगले आहे आणि मूल्य कोणतं इथं व्हॅल्यूज आपले जे सामाजिक मूल्य आहेत. सो ज्याचं नैतिक मूल्य चांगले आहेत, ती गोष्ट आपण प्रायोरिटाइज केली पाहिजे आणि मग ती चॉईस करताना तुम्हाला केस स्टडीमध्ये एक्झाम्पल द्यावं लागेल. सॉक्रेटिस. की सबस्टॅन्शियल की सॉक्रेटिसचं म्हणणं सेम आहे. हे तुम्हाला एक्झाम्पल. दुसरं आहे मायनस मायनस, की निगेटिव्ह मध्ये दोन निगेटिव्ह गोष्टी, दोन्ही अनैतिक गोष्टी, पण दोन्हीपैकी एक चॉईस तर करायची. मग अशा वेळेस ग्रेटेस्ट गुड ऑफ ग्रेटेस्ट नंबर सारखे कन्सेप्ट वापरले. आणि ऑब्व्हियसली सगळ्यात सोपं आहे प्लस मायनस. एक गोष्ट अनैतिक आहे, एक गोष्ट नैतिक आहे. इथिक्सचा पेपर आहे. ऍटलीस्ट लिहिण्यावर कुठेतरी आपण काय चूज करणार आहे? नैतिक. ठीक. नेक्स्ट. सो सॉक्रेटिस हे मराठीतून पण आणले तुमच्यासाठी. सो मी ज्यावेळेस पीपीटी शेअर करेन त्यावेळेस तुम्हाला हे मराठीतून पण मिळून जाईल. नेक्स्ट. आयडियल लाईफ. व्हॉट इज आयडियल लाईफ? आदर्श जीवन काय आहे? अँड आयडियल लाईफ शुड फोकस ऑन सेल्फ डेव्हलपमेंट,
सो आयडियल लाईफमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टीवर फोकस असला पाहिजे? सेल्फ डेव्हलपमेंट, इस्पेशली द पर्स्यूट ऑफ गुडनेस. इस्पेशली द पर्स्यूट ऑफ गुडनेस. सॉरी. येस. आयडियल लाईफ म्हणजे काय? एक सेल्फ डेव्हलपमेंट, पर्स्यूट ऑफ ए गुडनेस, व्हर्च्यू, जस्टिस, इंटिग्रिटी आणि फ्रेंडशिप सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. मग आदर्श जीवन म्हणजे असं कोणतं, की जे तुमच्या स्वयं विकासावरती भर देणार असेल, स्वतःचा सेल्फ डेव्हलपमेंट झाली पाहिजे. आणि मी याला काय म्हटलेलं आहे अमर्त्य सेन यांनी, ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट, मानवी संसाधन विकास. मी नेहमी सांगत असतो, की तुम्ही कॅपॅबिलिटी, क्षमता डेव्हलप करा. कॅपॅबिलिटी, क्षमता, की तुम्ही ऍक्च्युअली कशासाठी आलात? तुमच्यासाठी कोणीतरी असं बसलेलं नाही, की मी तुम्हाला सगळं समजून सांगतो आणि मग तुम्ही पोस्ट कंप्लीट करा. नाही, तुम्हाला फक्त एवढं आहे, की ती क्षमता तुमच्यामध्ये डेव्हलप केली पाहिजे. दॅट्स ॲक्चुअली एज्युकेशन. एज्युकेशन इज नॉट मीनिंग द जस्ट मग अप द थिंग्स, की तुम्ही सगळे पाठांतर करायचं, पुस्तकाची पुस्तकं वाचायची. नाही, ती क्षमता तुमच्यामध्ये डेव्हलप करायची, की उद्या जाऊन तुम्ही त्याचा यूज करू शकला पाहिजे, ऍप्लिकेशन करू शकले पाहिजे. ती क्षमता डेव्हलप करणे इम्पॉर्टंट आहे. आणि मला असं वाटतं, की मी आन्सर रायटिंग प्रॅक्टिस सेशन्स मधून म्हणा किंवा एसे सेशन्स मधून म्हणा, आपल्या पुढे जाऊन केस स्टडी सेशन मध्ये मी जर एक सेशन घेतलं ना केस स्टडीचं, की तुम्ही अशा अशा प्रकारे केस स्टडी सॉल्व्ह, ठीक आहे ठीक आहे, बेस्ट झालं. यातून नाही होत केस स्टडी सॉल्व्ह. केस स्टडी तेव्हा सॉल्व्ह होतात, मी तुमची जेव्हा प्रत्येक इंडिव्हिज्युअल केस स्टडी बसून प्रॅक्टिस करून सॉल्व्ह करून घेईल आणि त्याच्यात काय मिस्टेक्स आहे काय नाही ह्या गोष्टींबद्दल आपण डिस्कशन करू. तेव्हा ते क्षमता डेव्हलप होईल तुमच्यामध्ये, की पुढे येणारी अशा टाईपची केस स्टडी मी कशी सॉल्व्ह करू शकतो. सो ही क्षमता आणि मी ओपनली सांगतो, चॅलेंज करतो, की माझा अप्रोच आहे ना, तो कॅपेबिलिटी एनहान्समेंट अप्रोच आहे, की तुम्हाला सक्षम करणं अशा पद्धतीने, की तुम्ही स्वतः सेल्फ प्रिपेअर करू शकता. कोणाचीही गरज, इन्क्लुडिंग माझी सुद्धा तुम्हाला गरज पडली नाही पाहिजे इव्हॅल्युएशन मध्ये, डिस्कशन मध्ये. पण सुरुवातीला ती क्षमता तुमच्यामध्ये येणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो ती क्षमता डेव्हलप करा असं त्यांनी म्हटले. पण ती क्षमता कशातून येऊ शकते? पर्स्यूट ऑफ गुडनेस, चांगल्या गोष्टींच्या पाठीमागे लागून. मूल्य रुजवण्यामध्ये, न्याय असेल, इंटिग्रिटी, सचोटी असेल आणि मैत्री असेल, यासारख्या, म्हणजे मैत्री म्हणजे एक सिम्बॉल ऑफ रिलेशनशिप आहे, राईट? सो चांगले संबंध असतील तुमच्या कोणासोबत. सो या सगळ्या गोष्टींमधून तुमची स्वयं विकास होणार आहे. तुमची फ्रेंडशिप चांगली असेल किंवा टॉक्सिक असेल, त्याच्यावर तुमच्या तशा प्रकारचा विकास होत जाणार आहे. तुम्ही गुडनेस आहे, की तुमच्यामध्ये चांगुलपणा आहे, की तुम्ही खूप क्रूर आहे, दुष्ट आहेत. तुमच्यामध्ये काही मूल्य आहेत की नाही, सामाजिक मूल्य, नैतिक मूल्य. तुम्ही न्याय्य आहात की नाही, की नेहमी सगळ्यांवर इनजस्ट विचारच नाही करायचा. काय आपलं काय करायचं? आपला ते काहीतरी आहे ना डायलॉग सगळा. अपना, असू द्या, मला पण नाही आठवते आता. सो अपना काम बनता तो सेम. सो नेक्स्ट सचोटी. आणि सचोटीमध्ये काय, प्रामाणिकपणा, इंटिग्रिटी, कमिटमेंट, या सगळ्या गोष्टी रिप्रेझेंट करतात सचोटीला. आणि फ्रेंडशिप म्हणजे चांगले संबंध, रिलेशन्स, लोकांसोबत चांगले वागणे, ह्या सगळ्या गोष्टी सेल्फ डेव्हलपमेंट होणार आहे. ती एक आयडियल लाईफ आहे. Values like love, friendship, courage, truth takes an individual far more than others on due to his ideal values. For example, Sarah's commitment to cultivating virtues such as kindness, honesty, integrity leads her to lead fulfilling life filled with meaningful relationships and personal growth. हे एक्झाम्पल हायपोथेटिकल आहे, काल्पनिक आहे. तुम्ही सांगा, सर मग इथं का नाही रिअल लाईफ आहे? आयडियल लाईफ बद्दल बोलतात, काय का कोणाची आयडियल लाईफ दाखवा मला. नाहीये. सो नो वन इज आयडियल. सो इफ इफ ही और शी बिकम्स आयडियल, देन दॅट इज नॉट द डेफिनेशन ऑफ आयडियल. समथिंग इज बियॉन्ड दॅट, इट इज आयडियल, की जे अनअचिव्हेबल आहे. कोणी करू शकत नाही सगळ्या गोष्टींचा बॅलन्स, राईट? सो तुम्ही नेहमी लेस आयडियल राहणार आहे, म्हणून ते आयडियल म्हणून हायपोथेटिकल आणले, की सरा सगळ्या गोष्टी करू शकली, एक्सेट्रा. ठीक आहे. नेक्स्ट, इंडिव्हिज्युअल लेवल knowledge is the basis of ethical life. Thus, one should stay away from the superstitions, feudal mindset, fake news आणि मिसइन्फॉर्मेशन. स्वतःच्या लेवलला तुम्ही इथिक्स मध्ये कसं कॉन्ट्रीब्युट करू शकता, तुमची सगळी इथिकल डेव्हलपमेंट कशी करू शकता? पहिली गोष्ट, स्टे अवे फ्रॉम फेक न्यूज, मिसइन्फॉर्मेशन, फ्युडल माइंडसेट म्हणजे काय? की श्रीमंतीचा माज म्हणतो ना आपण, माज एकदम करेक्ट वर्ड आहे. फ्युडल माइंडसेट. मी पाटील आहे, तर मी सरनेमवर जात नाही पाटील, म्हणजे जुन्या काळी जी पाटील कन्सेप्ट होती, एक पोझिशन होती, त्या कंटेक्स मध्ये सावकार आहे मी. ठीक आहे. सो हे जे आहे ना, ते फ्युडल माइंडसेट म्हणतो तुम्हाला, मी जमीनदार आहे. हे जे फ्युडल माइंडसेट ना, त्यातून बाहेर निघावं लागेल. इंडिव्हिज्युअल लेवलला. आणि सुपरस्टिशन्स पण म्हटलेले त्यांनी, अंधश्रद्धा, सुपरस्टिशन्स. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, प्रॅक्टिसेस लाईक म्युटिलेशन, फेक न्यूज, like the coronavirus spread by the religious groups hamper our journey towards an
इथिकल लाईफ. सो आपण जे कोरोनाच्या काळात जे स्प्रेड केल्या ना गोष्टी, की हे एका पर्टिक्युलर रिलिजननी स्प्रेड केलेलं आहे एटसेट्रा वगैरे, त्या गोष्टी आपल्याला आपल्या इथिकल लाईफपासून दूर घेऊन जातात. सो नाही पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट सोसायटल लेव्हल. सोसायटी लेव्हलला आपल्याला काय पाहिजे? क्रिटिकल थिंकिंग अँड क्वेश्चनिंग. त्याने आता फक्त सॉर्ट आउट करायला सुरुवात केली, की सॉक्रेटिसनी काय-काय म्हटलेलं आहे. क्रिटिकल थिंकिंग म्हणजे काय? विश्लेषणात्मक विचार करायचा आहे. दोन्ही बाजूने विचार करायचा आहे. क्वेश्चनिंग लोकांना क्वेश्चनिंग सोसायटल नॉर्म्स. फॉर एक्झाम्पल लोकांनी सतीला क्वेश्चन मार्क उभा केला. राजा राममोहन रॉय, का सती? विडो रिमॅरेज अलाउड होतं का? नाही. विडो रिमॅरेज विडो रिमॅरेज म्हणजे काय? विधवांचा पुनर्विवाह अलाउड होतं का? नाही. क्वेश्चन मार्क उभा केला. का नाही अलाउड? प्रत्येकाला लाईफ जगायचंय. 23व्या वर्षी सपोज कोणी विधवा झाला, तर त्यांनी पूर्ण एंटायर लाईफ कशी काढायची? सो त्यासाठी गरजेचं आहे कोणीतरी सामाजिक इक्वेशन्स फुलफिल व्हायला पाहिजे. क्वेश्चन मार्क्स उभी केली. हे जे सोशल ट्रॅडिशन्स आहेत, इंटरकास्ट मॅरेजेस नाही झाली पाहिजे. भरपूर होत आहे सध्या. सो हे नॉर्म्स होऊन राहिले आणि याला रिझन काय? की विडो रिमॅरेज सारख्या गोष्टींचा ज्या सोशल नॉर्म्स आहेत, त्याला क्वेश्चन्स उभी केली. सो हे तुमचं कॉन्ट्रिब्युशन गरजेचं आहे. promoting the intellectual discourse for the betterment of society. फॉर एक्झाम्पल महात्मा गांधीज प्रिन्सिपल सच as नॉन व्हायलेंट रेजिस्टन्स. गांधीजींनी अहिंसा देशाचं चित्र बदलून ठेवलं. ऍक्च्युली पाहायला गेलं ना, तर आपण हिंसक आहे का नाही अहिंसक आहे कशावरून ठरवायचं तुम्ही विचार करा. कलिंग वॉर आठवा, मुघल वॉर आठवा, पानिपतचे युद्ध आठवा. सगळे जे देशामध्ये युद्ध होत होते मिडिवल काळात ते आठवा. हिंसक नाही आपण. आपण वॉर्स सारख्या गोष्टी खेळल्या नाही. वन ऑफ द मोस्ट एक्सपिरियन्स आहेत आपण. मग आपण अहिंसक कधीपासून झालो? गांधीजींनी चित्र बदललं आपलं, की गांधीजी बिकम्स अ सिम्बल ऑफ इंडिया ॲज अ फादर ऑफ नेशन अँड सिम्बल ऑफ द नॉन व्हायलन्स. दॅट्स द व्हॉट द क्रिटिकल थिंकिंग अँड द क्वेश्चनिंग सोसायटल नॉर्म्स लीड टू यू टू बिकमिंग अ नॉन व्हायलंट सोसायटी. क्वेश्चनिंग अनजस्ट ऑथॉरिटी. क्वेश्चनिंग उभी केली. ते इंग्रज सांगतात तेच खरं का? बिकम अ गाइडिंग फोर्स इन इंडियाज स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स. ठीक आहे. सो नेक्स्ट गव्हर्नन्स लेवलला सॉक्रेटिस फिलॉसॉफी इम्पॅसाइज द इम्पॉर्टन्स ऑफ विजडम ज्ञान, सेल्फ एक्झामिनेशन स्वयंपरीक्षण अँड मॉरल इंटिग्रिटी. म्हणजे नैतिक सचोटी किंवा नीतिमत्तात्मक सचोटी इन गव्हर्नन्स फॉर बेनिफिट ऑफ एंटायर सोसायटी. पूर्ण सोसायटीच्या बेनिफिटसाठी तुम्हाला ह्या गव्हर्नन्स लेवलला सुद्धा पाहिजे. मग त्यांनी काय केलं बघा. सिम्पल ऍप्लिकेशन सांगितलं तुम्हाला. एक पहिलं इंडिव्हिज्युअल लेवलला वैयक्तिक स्तरावर, मग सोसायटल लेवलला, देन त्यांनी सांगितलं कोणतं लेवल घेतलं नंतर सोसायटी लेवल नंतर येस गव्हर्नन्स लेवल प्रशासनाच्या स्तरावरती. ते ऍप्लिकेशन सांगतात ते पुढे. ठीक आहे. याचं एक्झाम्पल बघा. वेन आवर गव्हर्नमेंट फेवर्स पीएम गरीब कल्याण योजना ऑफ ए फ्री फूड ओव्हर द फिजिकल रिस्पॉन्सिबिलिटी हायलाइट्स व्हॅल्यू मॉरली हाय प्रॉमिस. की ऍक्च्युली गरिबांचं पोट भरलं पाहिजे रादर दॅन हे फिजिकल प्रॉमिस वगैरे कम्प्लीट करण्यापेक्षा. सो ऑब्व्हियसली ते पण इम्पॉर्टंट आहे, पण इकॉनॉमिक कन्सिडरेशनच्या ऐवजी आपल्या सोसायटर कन्सिडरेशन लोकांना दिलेलं प्रॉमिस जेव्हा येतं तेव्हा गव्हर्नन्स मधून दिसून येतं मॉरल इंटिग्रिटी सेल्फ आणि विजडम एक्सेट्रा या गोष्टी दिसून येतात. सो नेक्स्ट हे मराठीतून आहे. दॅट्स ऑल अबाउट द सॉक्रेटिस. सो हे सगळं सॉक्रेटिसचं ओपिनियन होतं. सॉक्रेटिसची फिलॉसॉफी तुम्हाला वापरता येऊ शकते. मग आपण एक थोडंसं हायलाइट करूया जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की रिवाइज करूया म्हणूया. आदर्श जीवन म्हणजे काय? त्याची फिलॉसॉफी काय? व्यक्ती स्तरावरती, सामाजिक स्तरावरती, शासन स्तरावरती आणि अगोदरच्या ज्या फिलॉसॉफी नॉलेज पासून हॅपीनेस पर्यंत सोर्स ऑफ व्हर्च्यू काय एक्सेट्रा या सगळ्यात एकदा समरी म्हणून एक पॉईंट मध्ये लिहायचं. मी जे एक्सप्लेनेशन लिहिलं ना पुढे ते नाही लिहायचं. फक्त एक एक पॉईंट लिहायचा. अनएक्झामाइंड लाईफ इज नॉट वर्थ लिव्हिंग. वन शुड लिव्ह, वन शुड क्वेश्चन ऍक्सेप्ट और रिजेक्ट द फॅक्ट्स. हे स्टेटमेंट मात्र त्याचं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो दॅट्स ऑल अबाउट द सॉक्रेटिस. नाव लेट्स मूव्ह टुवर्ड द प्लॅट. प्लॅटो अरिस्टॉटल बद्दल जास्त नाहीये इथिकल कन्सर्न्स, पण तिथून पुढे जास्त मोठ्या प्रमाणात इथिकल गोष्टी आहेत आणि त्याचं ऍप्लिकेशन पण फार मोठ्या प्रमाणात. प्लॅटो कोण होता? ही वॉज अ ग्रीक फिलॉसॉफर, एन्शियंट ग्रीक काळातील आणि डिसायपल ऑफ सॉक्रेटिस. सॉक्रेटिसचाच एक शिष्य होता. मग त्यांनी जे बुक लिहिलं त्या बुकमध्ये त्यांनी सॉक्रेटिस आणि त्याच्या शिष्यांसोबत झालेलं कन्व्हर्सेशन लिहिलं आणि त्या कन्व्हर्सेशनच्या माध्यमातून ज्याला आपण डायलेक्टिक्स म्हणतो, द्वंद्व म्हणतो, त्याच्या माध्यमातून त्यांनी त्याची फिलॉसॉफी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि टीचर टू द अरिस्टॉटल. मग सिक्वेन्स लक्षात ठेवा कसा आहे तो. सगळ्यात पहिल्यांदा सॉक्रेटिस. सॉक्रेटिसचा शिष्य कोण आहे? प्लॅटो. आणि प्लॅटोचा शिष्य कोण आहे? अरिस्टॉटल. ठीक आहे. नेक्स्ट प्लॅटोज फिलॉसॉफी काय आता पहा. प्लॅटोची फिलॉसॉफी पाहायचं आपल्याला काय.
पहिलं जस्टिस ऑफ सेल्फ. आपण नोट्स काढूया म्हणजे जेणेकरून आपल्याला लक्षात येईल. ठीक आहे. सो टॉपिकचं नाव द्या प्लेटो. नोट्स कशा काढायच्या हे पण समजलं पाहिजे ना. प्लॅटो. सो प्लॅटोची पहिली फिलॉसॉफी जस्टिस फॉर सेल्फ. स्वयंन्याय किंवा स्वतःचा न्याय. मग त्याचं काय म्हणणं आहे बघा. Every human being has a three components mentioned below and they must prioritize knowledge over the others. मग तीन कॉम्पोनंट कोणते आहेत पहा. पहिलं कॉम्पोनंट आहे ऍपेटाईट, दुसरं कॉम्पोनंट आहे स्पिरिट आणि तिसरं कॉम्पोनंट आहे नॉलेज. सो त्याचं जस्टिस ऑफ सेल्फ म्हणजे काय की प्रत्येक पर्सनला तीन कॉम्पोनंट, एक म्हणजे नॉलेज ज्ञान, दुसरं म्हणजे स्पिरिट आहे ना, स्पिरिट, आणि तिसरं म्हणजे ऍपेटाईट, भूक, अपेक्षा, एक्सेट्रा. ऍपेटाईट म्हणजे ऍक्ट बेस्ड ऑन द इन्स्टिंक्टिव्ह नीड्स. सो इट्स अबाउट नीड्स. तुमच्या गरजा काय आहेत, त्याच्यावरती डिपेंडेंट हे नीड. तीच इन्स्टिंक्टिव्ह नीड्स आर फूड, स्लीप, अटायर म्हणजे आपला पोशाख एक्सेट्रा. स्पिरिट म्हणजे काय, ऍक्ट अकॉर्डिंग टू वन्स ऑनर, आपला अभिमान, ऑनर. अँड थर्ड थिंग नॉलेज, ऍक्ट बेस्ड ऑन द पॉवर ऑफ ए क्रिटिकल थिंकिंग. कारण ते कुठून येतं, क्रिटिकल थिंकिंग मधून येतं, क्वेश्चनिंग, क्रिटिकल थिंकिंग. विजडम कुठून येणार आहे, तुम्ही जेव्हा क्वेश्चन मार्क उभा करणार आहे गोष्टींवरती तेव्हा. ठीक आहे. सो ऍपिटाईट इज अ नीड बेस्ड. आणि याच्यातलं कोणता प्रेफरन्स असला पाहिजे, नॉलेज. कारण का, क्रिटिकल थिंकिंग महत्वाची. सो समजलं, सिंपल. हे तीन कॉम्पोनंट आहे माणसाचे आणि त्यातलं सगळ्यात जास्त कोणतं गरजेचं असेल तर क्रिटिकल थिंकिंग, विच विल हेल्प यू टू द जस्टिस ऑफ द सेल्फ. म्हणजेच काय, ब्रिंगिंग हॅपीनेस टू यू. कारण कारण नॉलेज इज अ सोर्स ऑफ हॅपीनेस. असं नाही लिहिलं तर चालेल, फक्त एवढंच लिहिलं तरी कारण हे तुम्हाला समजून सांगण्यासाठी दिलंय. ठीक आहे. दुसरं सेकंड, नोट्स एवढ्याच असल्या पाहिजे. जस्टिस ऑफ सोसायटी. फॉर एव्हरी सोसायटी टू फंक्शन इफिशियंटली इच कॉम्पोनंट शुड परफॉर्म इट्स ड्युटी. हे जे तीन कॉम्पोनंट आहे या सगळ्यांनी, सो जस्टिस फॉर सोसायटी. सो ते न्यायाबद्दल काय बोलते बघा. सो इच कॉम्पोनंट शुड परफॉर्म अकॉर्डिंगली. म्हणजे ज्या कॉम्पोनंटला जे काम दिले त्यांनी तेच काम केलं पाहिजे. तर पुढे जाऊन एक्सप्लेन करतो, थोडं आणखी समजेल बघा. फॉर एक्झाम्पल, आर्टिझनला सांगितलं त्यांनी गुड्स अँड सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचं. सोल्जर्स असं त्यांनी डिफेन्स करायचं. गार्डियन्स असं जे रुलर्स ऑफ द सोसायटी असतील, किंग्स एक्सेट्रा. सो हे काय म्हणणं आहे त्याचं, ऍक्च्युली हे समजून घ्या. जस्टिसचं ते म्हणणं काय त्याचं. जेव्हा रॉल्स, सॉरी, आपलं जस्टिस म्हणलं का रॉल्स तरी आठवत, जस्टिस बद्दल बोलतो तेव्हा तो तीन गोष्टींबद्दल बोलतो. देर इज अ मॅन ऑफ गोल्ड, देर इज अ मॅन ऑफ सिल्वर अँड देर इज अ मॅन ऑफ कॉपर. बरोबर. एक सोन्याचा माणूस, सोने असलेला माणूस म्हणा, किंवा सुवर्ण पुरुष म्हणा, किंवा मॅन म्हटलेलं त्यांनी सुवर्ण मनुष्य म्हणा. दुसरा चंदेरी म्हणा किंवा चांदेरी म्हणा, चांदीचा. आणि तिसरा तांब्याचा. मग याचं मिनिंग काय, की सोसायटीमध्ये कोणीतरी मॅन ऑफ गोल्ड आहे ज्याच्याकडे नॉलेज, नॉलेज म्हणजेच काय, विजडम आहे. ते सिल्वर आहे ज्याचं ऍक्च्युली काम आहे करेज, म्हणजे लाईक डिफेंडिंग द कंट्री, गार्डियन्स, किंग्स एक्सेट्रा. आणि तिसरे मॅन ऑफ कॉपर, की ज्यांचं ऍक्च्युली काय, ऍपेटाईट सगळ्यात जास्त हायेस्ट, त्यांची भूक सगळ्यात जास्त महत्वाची. मग ते कोण आहेत, लाईक कारागीर, मॅन्युफॅक्चरर, वर्कर्स, पिझंट्स एक्सेट्रा, शेतकरी. हे सगळे कोण आहेत, मॅन ऑफ कॉपर. सो ते हे तिन्ही गोष्टी. आणि मग ह्या तिन्ही गोष्टी जर प्रॉपर स्टेशनिंग असेल, प्रॉपर स्टेशनिंग, की ह्या सगळ्या गोष्टी आपापल्या जागी येऊन काम करत असतात. म्हणजे त्यांनी आता मग सांगितलं होतं की आर्टिझननी काय करायचं, गार्डियननी काय करायचं, सोल्जरनी काय करायचं, तर मात्र सोसायटीमध्ये जस्टिस आहे, असं त्याचं म्हणणं आहे. मग जस्टिस कधी, की ज्याचं काम त्यांनी करत राहिलं तर जस्टिस आहे. प्लॅटोचं द रिपब्लिक बुक आहे. इट वॉज अ युटोपिया रूल्ड बाय द फिलॉसॉफी. युटोपिया म्हणजे काय, ऑलरेडी सांगितलं मी, एखादी आभासी, ठीक आहे, एखादी आभासी विश्व आहे की जे रूल्ड बाय फिलॉसॉफर. म्हणजेच कोण, फिलॉसॉफर किंग. सो प्लॅटोचं बुक कोणतं आहे, द रिपब्लिक. या बुक मध्ये त्यांनी काय सांगितलं, एक आयडियल युटोपियन आभासी असं जग निर्माण केले, राज्य निर्माण केले, युटोपियन किंगडम, की ज्याचा किंग कोण असणार आहे, फिलॉसॉफर, तत्वज्ञानी राजा असं म्हटले त्याला. सो तत्वज्ञानी राजा असेल. मग हा तत्वज्ञानी राजा म्हणजे काय, तुम्हाला असं वाटतं काय, एखादा तत्वज्ञानी माणूस राजा होईल म्हणून. ठीक आहे. सो त्यांनी तत्वज्ञानी राजा म्हणजे काय सांगितलं, त्यांनी एक शिक्षणाचा समाजवाद,
किंवा साम्यवाद, कम्युनिझम येस. शिक्षणाचा साम्यवाद सांगितलं. कम्युनिझम ऑफ एज्युकेशन किंवा थिअरी ऑफ त्याची एज्युकेशन आहे. हे सांगितलं बघ. 18 वर्षापर्यंत साधारणतः मी ढोबळमानाने सांगतो. हे ॲक्चुअली इन डिटेल आपण ऑप्शनमध्ये पाहतो. पण याचं ढोबळमानाने जे काही गरजेचं नाही एथिक्समध्ये. याचं समजण्यासाठी फक्त समजून सांगतोय मी. सूक्ष्म शिक्षण मिळालं. यानंतर काही लोकांना असं वाटलं, की भाई आपली काय आता पुढे शिकण्याची कुवत नाही किंवा आपल्याला ते जमणार नाही. ते लोकं काही ड्रॉप आउट होऊ शकतात. ते कोण झाले? मॅन ऑफ कॉपर. ते ॲक्चुअली कुठे जातील? इंडस्ट्रीमध्ये जातील काम करण्यासाठी ॲज अ वर्कर म्हणून, ॲज अ स्लेव्हज म्हणून एटसेट्रा. काही लोकं शिकतील, पुन्हा काही वर्ष शिक्षण चालू राहील. बट ॲट द सेम टाईम त्यांना मिलिटरी एज्युकेशन सुद्धा सुरू होईल कंपल्सरीली. करेजियस गोष्टी शिकवल्या जातील. फायटिंग वॉर एटसेट्रा. पुन्हा काही वर्षानंतर त्यांची एक्झाम होईल. त्या एक्झाममधून काही फेल होतील, काही पास होतील. आणि जे पास होतील ते पुढे काय फिलॉसॉफिकल नॉलेज कंटिन्यू करतील. ते नॉलेज गेन कंटिन्यू करतील आणि इथून हे बाहेर पडणारे कोण असतील? सोल्जर्स, किंग, सेनापती एटसेट्रा. आणि ही जी लोकं आहे, जी एका पर्टिक्युलर टाईम पिरियड नंतर एवढे त्यांचे फिलॉसॉफिकल ज्ञान एवढं वाढले किंवा त्यांचं नॉलेज एवढं वाढले, की त्यांचं हॅपीनेस ऑलरेडी सो ते ऑलरेडी हॅपीनेस आहे कारण नॉलेज इज द सोर्स ऑफ हॅपीनेस. ते ऑलरेडी हॅपी असल्यामुळे ते रिलक्टंट आहे. त्यांना काय राजा व्हायची इच्छा नाही. पण अशी जर लोकं राजा बनवली, की ज्यांना ऍक्च्युअली राजा होण्याची आता इथं राजा कोण आहे समजा प्राईम मिनिस्टर आहे आपल्या देशात राजा. ठीक आहे. So अशी लोकं राजा बनवली, की ज्यांना ऍक्च्युअली राजा होण्याची इच्छा नाही. ते चांगलं काम करू शकतील. तुम्हाला माहिती आहे हे हायपोथेटिकल चालवले सगळं. असं होऊ शकतं का, की ज्याला इच्छा नाही तो चांगलं काम करेल. त्याला इच्छा नाही तो काय काम करणार आहे? आपल्याला पण माहिती आहे ज्या माणसाला इच्छा नाही पण बळच चाललंय पोटापाण्यासाठी तो काय चांगला आउटपुट देणार आहे. ठीक आहे. बट म्हणून त्याला युटोपियन म्हटलेले आणि तो कोण असणार आहे फिलॉसॉफर किंग अँड देअर प्रोजेनी हू एन्जॉय हेरिडिटरी किंगशिप. बट तिथून पुढे काय होतं तो राजा असतो ना, तो ऍक्च्युअली तिथून पुढे हेरिडिटरी सुरू होतो वारसा हक्कानुसार. द रिपब्लिक नायदर हॅड अ प्रायव्हेट वेल्थ नॉर प्रायव्हेट फॅमिली. त्यांनी कम्युनिझम ऑफ फॅमिली दिलं आणि कम्युनिझम ऑफ वेल्थ दिलं, कम्युनिझम ऑफ प्रॉपर्टी. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, कोणाकडे प्रायव्हेट प्रॉपर्टी नसेल. आता विचार करा, कोणाकडे प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही तर भ्रष्टाचार करायचं काय काम आहे? नाही, नाही. आपल्या मुलासाठी तरी भ्रष्टाचार. मग त्यांनी सांगितलं मुलगा पण नाही. म्हणजेच काय एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा बालकाचा जन्म झाला तर ते त्या ठिकाणी नेऊन सोडायचं राज्याच्या त्या आश्रमामध्ये बालकाश्रम जिथं सगळे राज्यातील मुलं मुली असतील आणि तिथंच त्यांचं शिक्षण होईल तिथंच ते मोठे होतील. म्हणजेच काय जेव्हा ते मोठे होतील तेव्हा त्यांना माहित नाही की आपले माता पिता कोण आहेत आणि जे माता पिता आहेत त्यांना माहित नाही आपल्या याच्यातलं कोणतं बालक आहे त्याच्यासाठी संपत्ती साठवून ठेवायची हो. मग याला म्हटलेलं त्यांनी कम्युनिझम ऑफ फॅमिली की फॅमिलीचं पण एक समाजवाद करून टाकला साम्यवाद की जेणेकरून कारण आपण संपत्ती गोळा करतो, भ्रष्टाचार करतो ते 2च व्यक्तींसाठी. एक तर स्वतः संपत्ती जास्त कमवण्यासाठी किंवा आपल्या वारसासाठी. पण जर दोन्ही गोष्टी नसल्या, की तुम्हाला प्रायव्हेट प्रॉपर्टी पण घेता येत नाही कारण प्रॉपर्टी सगळ्यांची आहे आणि तुम्हाला मुलं पण नाही किंवा मुली पण नाही, तुमचा वारसा पण नाही, तर तुम्ही संपत्ती गोळा कशाला कराल? नाही करणार. म्हणजे भ्रष्टाचार कमी होईल, असं त्याला वाटलं. म्हणून ही युटोपियन जग त्याने सांगितलेलं आहे. द चिल्ड्रन वेअर रेस्ड बाय द कम्युनिटी अँड द कल्चर अँड एथलेटिक्स वेअर टॉट. सेन्सरशिप ओव्हर लिटरेचर, ड्रामा, म्युझिक ह्या सगळ्या त्यांनी गोष्टी हे कंटेक्स्ट आहे त्याचं. ठीक. नेक्स्ट हार्मोनियस फंक्शनिंग. पार्ट शुड वर्क फॉर द होल अँड द होल मस्ट बेनिफिट द पार्ट. सो होल आणि पार्ट म्हणजे काय? पार्ट म्हणजे इंडिव्हिज्युअल थिंग आणि होल म्हणजे सोसायटी. त्यांनी सांगितलं पार्ट शुड वर्क फॉर द होल. इंडिव्हिज्युअलनी सोसायटीसाठी वर्क केलं पाहिजे अँड होल मस्ट बेनिफिट द पार्ट्स. आणि जेणेकरून अल्टिमेटली सोसायटी पुन्हा एकदा इंडिव्हिज्युअलला बेनिफिशियल ठरेल. ठीक आहे. ते हार्मोनियस फंक्शनिंग असलं पाहिजे दोघांमध्ये सोसायटी आणि इंडिव्हिज्युअल लेव्हलला. सो दॅट्स ऑल अबाउट द प्लॅटो. प्लॅटोचं फार का नाहीये कारण प्लॅटोच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी सॉक्रेटिसने ऑलरेडी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्लस प्लॅटोचे काही जस्टिसचे प्रिन्सिपल आहे. प्लॅटोचे काही मी जे मॅन ऑफ कॉपर गोल्ड एटसेट्रा ते सांगितले ऑलरेडी ते आहे. प्लॅटोची एक जी शिक्षण पद्धती होती, समजून घ्या स्टोरी काय प्लॅटोची. प्लॅटो स्टोरी काय प्लॅटो जिथे होता ना, त्यावेळेस तिथे अथेन्स आणि स्पार्टा. स्पार्टा मूव्ही पाहिला असेल सगळ्यांनी. ते स्पार्टा आणि अथेन्स यांच्यामध्ये नेहमी वॉर म्हणा, कन्फ्लिक्ट म्हणा, एक कॉम्पिटिशन चालू असायचं. आणि स्पार्टन्स परफॉर्मिंग फार बेटर दॅन द अथेन्स. परिणाम त्याचा असा होत होता, की स्पार्टन जे लोकं आहेत ना, ते चांगलं का करत होते याचा स्टडी करून प्लॅटोने त्या गोष्टी इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली अथेन्समध्ये. आणि त्याला काही गोष्टी आढळल्या त्या म्हणजे फॉर एक्झाम्पल फार सारे रूलर्स आहेत, की जे ऍक्च्युअली इनकॅपेबल आहेत आणि सेकंड थिंग म्हणजे मोठ्या प्रमाणात करप्शन होतं ऍडमिनिस्ट्रेशन. मग त्यांनी करप्शन कमी करण्यासाठी हे फॅमिली ऑफ कम्युनिझम सॉरी कम्युनिझम ऑफ फॅमिली आणि कम्युनिझम ऑफ प्रॉपर्टी सजेस्ट केलं, की ज्या गोष्टी ऍक्च्युअली पुढे जाऊन अरिस्टॉटल, की जो त्याचा शिष्य आहे, त्यांनीच गोष्टी क्रिटिसाइज केल्या. सो जेव्हा तुम्ही अरिस्टॉटल, प्लॅटो सोबत स्टडी कराल ना, तेव्हा तुम्हाला होल कंटेक्स्ट दोघांचा समजून येईल. आपण आज अरिस्टॉटल स्टडी करणार नाही. द रिझन बिंग असं नाही की माझ्याकडे कंटेंट नाही किंवा मला सांगते. रिझन हा आहे, की उद्या जर मी अरिस्टॉटल कव्हर केलं, तर तुम्हाला प्लॅटो आणि सॉक्रेटिसच्या गोष्टी रिवाइज होतील.
ते वन डे रिव्हिजन होईल. ठीक आहे. सो नेहमीच प्रिपरेशन पण अशा प्रकारे करता आलं पाहिजे. आणि फिलॉसॉफी ह्या स्लोलीच गेल्या पाहिजे. नाहीतर सगळ्या फिलॉसॉफी नंतर जाऊन सारख्या वाटतात. कळतच नाही डिफरन्शिएट नसेल तर पी-एस-आयच्या पोराला विचारा, की "हे भाई याच्यातला डिफरन्स सांग. या 8 फिलॉसॉफर आहे तुम्हाला, 9 फिलॉसॉफर आहे. कोणतं काय म्हणलंय, कोणाचं काय म्हणणं आहे." एकदम जर तुम्ही स्टडी करायला गेले एकदम एवढ्या क्विकली तर होत नाही. ठीक आहे. सो दॅट्स ऑल अबाउट द टुडेज डिस्कशन अबाउट द एथिक्स. भेटूया उद्या उद्याच्या सेशनमध्ये विथ स्टार्टिंग पॉइंट ऑफ द अरिस्टॉटल्स फिलॉसॉफी और इथिकल पॉइंट ऑफ. थांबूया या ठिकाणी इथे. थँक्यू. आणि त्याचबरोबर मी आज आणि कदाचित उद्या देखील इमॅन्युअल काल्टची जी कॅटेगॉरिकल इम्पेरेटिव्ह इथिकल फिलॉसॉफी ती शिकवतोय पी-एस-आयच्या सेशनला पण. सो ती देखील पहा. त्याचबरोबर आपण ज्या नवीन सिरीजेस लॉन्च केलेल्या आहेत त्याची प्राइस सिंपल ठेवलेली आहे आपण, जी ऑब्व्हियसली मी पण डिक्लेअर करणार आहे. जर पी-एस-आयची पी-वाय-क्यू टेस्ट सिरीज लावायची असेल तुम्हाला, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शॉर्ट नोट्स देण्याचा प्रयत्न करणार आहे, करंट अफेअर देण्याचा प्रयत्न करणार आहे 3 महिन्यांसाठी, डेली 2 आन्सर, त्याचं डिस्कशन असेल तर त्याची फी 6000 आहे. जर तुम्हाला मेंटरशिप जॉईन करायची असेल त्याची फी आपण ₹5000 ठेवलेली आहे. आणि जर GS2 आणि GS4 किंवा एंटायर जीएस जर पूर्ण जीएसची तुम्हाला टेस्ट सिरीज लावायची असेल तर 6000 फी असेल. पण जर फक्त GS2 आणि GS4 ते पण GS4 मध्ये थेरॉटिकल क्वेश्चन ते प्रॅक्टिस करून घ्यायचे असतील तुम्हाला तर त्याची फी मात्र आपण थोडी कमी ठेवलेली आहे, ₹4000 ठेवलेली आहे. सो बाकी तुमच्यावरती आहे. मला मेसेज करा, काही प्रॉब्लेम्स असतील तर आपण अंडरस्टँड करू, करता येईल काही गोष्टी. इम्पॉर्टंट आहे तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. सो थँक यू. भेटूया नेक्स्ट सेशन. थँक